गुड मॉर्निंग मित्रांनो. सकाळ झाली आहे, दुसरा दिवस सोमवार आज. तर खूप पाऊस पडतो रात्रीपासून आपल्याकडे. तर आता सकाळी उठल्या आंघोळ विंघोळ झालेलीच आहे. आता चाय पितोय, मस्त चाय आणि बिस्किट. मस्त चाय आणि बिस्किट खाऊया आणि पुढचा प्रवास करूया. म्हणजे कुठे आपल्या घरी जायचं आहे आपल्या इकडे. खूप पाऊस आहे, दाखवतो तुम्हाला बाहेरचं पण वातावरण कसं झालं. मस्त गारगार झालेलं आहे. त्याला चाय पिऊन घेतो पटापट पुढचं बाकीचं सगळं दाखवतो. बाबांच्या गाडीमध्ये आहे हवा कमी आहेत, आपण हवा भरतोय. काय माया हा आम्ही सोन्याला बोलवला हवा भरायला, त्याच्याकडे पंप होता म्हणून हवा भरतोय. बाबा चालले मवेशीला. इट बर रे भरू. पाऊस पडतोय हलका हलका, मस्त धुका झाला तिकडे डोंगरावर. तर मित्रांनो आपण आता निघतोय, थोडं सामान आहे. हा मला सीट ना. तर आता आपण निघतोय, जरा गाडी वळून घेऊया. तर सुंदर असा निसर्ग आणि आपल्या मामाचं घर बघू शकता. मस्त निसर्गरम्य, गावातूनच मस्त डोंगर दिसतोय. मयूर जरा गाडी वळवतोय. आपण थोडा बटाटा लावूया आरशांना, म्हणजे आपल्याला दिसेल पावसामध्ये. आरशांना बटाटा लावतो जरा, म्हणजे दिसेल. तर चला आपण आता निघतोय. बसलो आता आम्ही गाडीत, आता निघूया पुढे. चला स्टँडवरील खाजगी वाहने बाहेर घ्यायचे. स्टँडवरील खाजगी वाहने येतोय ना. ऑनलाईन पद्धतीने दंड आकारणी सुरू करण्यात येणार मालूम है तेरे बाप को मत सिखा चल. आहे. सर्व खाजगी चालकांना सूचना, आपापली वाहने बाहेर घ्यायची. चला खाजगी वाहने बाहेर घ्यायचे. तर मित्रांनो आता आपण आलो राजूरला. राजूर बस स्टॉपला गेलेलो. खाजगी वाहने बाहेर काढा, तर आपण काढलेली खाजगी वाहन आपली. तर आता आपण इथे थोड्या वेळ थांबलोय. तर पप्पा थोडंसं सामान आणायला गेलेत, मम्मी नाही उतरली. तर सामान घेऊया आणि परत आपला ड्रोन शॉट करूया. पुढे अजून बघण्यासारखं खूप आहे. चिंचवणे घाटाला आपण लागलं तर पुढे, तर तुम्हाला तिथलं पण ड्रोन शॉट दाखवेल. आणि तिथला मस्त असं झाडी, आता झाडी मस्त झाली असेल ॲक्च्युली तिथे. तर आपण तिथली झाडी काढूया. मस्त झाडी, डोंगर आणि खतरनाक असा व्ह्यू. तुम्ही पण इकडे भेट द्यायला यालच नक्की.
मित्रांनो आता आपण चढतोय डोंगर. म्हणजे आपल्याकडे आपल्या घरी जायला डोंगरावरतून जावं लागतं. रस्ता आहे, आता रस्ता नीट झाला. पहिला खराब होता, खाली थोडा खराब होतं. आता रस्ता इकडे काँक्रिटीकरण पूर्ण झालेलं आहे. आता तुम्हाला व्ह्यूज दाखवतो डोंगरामधून कसं, एकदम खतरनाक. तर मित्रांनो आता आपण गावात एंट्री केलेली आहे. तुम्ही डोंगर बघितला असेल किती वरती आपल्याला यावं लागतं. नाही ट्रॅक्टर आला जाणार नाही आहे. बघा ट्रॅक्टर पण आलेला आहे जाणार ट्रॅक्टर. रस्ता छोटा आहे, एक गाडीच जाते फक्त. आपल्याला अजून त्या तिकडे तुम्हाला डोंगरावरती जायचं आहे. अजून आपल्याला खूप वर चढायचं आहे. आपण आता खालीच आहे अजून. आपल्यावरती चालायचं. गाडी का आपल्यावरती जाणार नाही, खूप चिखल आहे तिकडे. ऑफ रोडिंग करायला आपल्याकडं थार नाही. आपली गाडी ऑफ रोडिंग होणार नाही, तर आपण आता चालत जाणार आहे. रस्ता आहे तिकडे बघा, इकडे रस्ता दिसतो कारण तुम्हाला माहिती नाही तिकडे आपल्याला जायचं, पण गाडी जाणार नाही तिकडे. खूप सगळं चिखल आहे. आपण इथे आतमध्ये गाडी लावणार आहे, त्याच्यानंतर आपण वरती चालत जाणार. तुम्हाला दाखवतो मी पुढे. तर आपण आता थोडी रिस्क घेऊन चाललो आहे ऑफ रोडिंग करायला. बघूया आता. बघा तुम्हाला रस्ता दाखवतो मी पूर्ण. आता जातोय. रस्ता कसा आहे, एकदम खतरनाक आहे. थोडे तर झाड आहेत म्हणून कॅमेऱ्यावरती नाही काढत. आता कॅमेरा थोडं वरती काढतो पुढे गेल्यावरती. तर आता कॅमेरा घेऊया वरती आणि बघा मस्त ऑफ रोडिंग. चाललं गाडी घेऊन. आता काय थोडंच राहिलं आहे. इथे पुढे गेल्यावरतीच घर आहे आमचं, गावचं घर आहे.
तर आता आपण पोहोचूच तिथे. तर चला, तर आपण आता पोहोचतोय. तर मित्रांनो आपण आता पोहोचलो येऊन. तर आपली गाडीची अवस्था बघा, जास्त काही घाण झालेली नाही आहे. आपण येताना डिझेल लावून आलेलो. जर तुम्ही कुठं बाहेर जाताय तर गाडीला बाजूने डिझेल लावा, म्हणजे तुमची गाडी खराब नाही होणार. बघू शकता गाडी जास्त काही खराब झाली नाही डिझेल मारल्यावरती. तर इथे बघा, हे आपल्या दादाच्या गाड्या, तुषार भाऊंच्या, आणि त्यांचा ट्रॅक्टर मस्त शेड गेला इथे. तर आपण आता जाऊया घरामध्ये, बाकीचं पुढचं तुम्हाला नंतर दाखवतो. तर मित्रांनो आता आपण चाललो टाकीकडे वरती. तुम्हाला तळे पण दाखवतो, तिथे गाई वगैरे बैल वगैरे पाणी पितात, सर्वांचे इथले, आमच्या इथले. ही आमची गाडी इथे उभी केली आहे घराच्या बाजूला. मस्त वातावरण झालेलं आहे. आता आपण जाऊया वरती टाकीच्या इथे, मस्त व्ह्यू दाखवतो तुम्हाला. इथं हात लावून झालेलं आहे, वारा खूप सुटला आहे, छत्री आणते, पाऊस पण चालला. पैकी जपानी स्टाईल लावले इथे. जपानी आणि गावठी स्टाईल असते. गावठी स्टाईलमध्ये आपण कशी पण लावतो, आणि जपानी स्टाईलमध्ये आपण एका पर्टिक्युलर लाईनमध्ये लावतो. एक अशी रशी लावतात दोन साईडला, आणि मध्ये रशीच्या मध्ये काट्या ठेवलेल्या असतात, ठेवलेल्या म्हणजे बांधलेल्या असतात प्रॉपर. दोन्ही साईडने उभे असतात आणि ते लावलेलं जातं. आपण टाकीपाशी आलेलो आहे. मस्त हिरवगार वातावरण झालेलं आहे. ही आहे आमची टाकी. हे पाणी आम्हाला प्यायला मिळते त्याच्यातून. इकडे उन्हाळ्यामध्ये पाणी नसतं प्यायचं, तर टाकीतून आपल्याला येतं. लांबून पाणी येतं टाकीमध्ये. आता तरी पाण्याची सोय आहे, पाऊस येतो मस्तपैकी चांगलं. विहिरीला सुद्धा पाणी असतं. आता आपण इकडे तळेकडे आलेलो आहे. खूप वारा सुटला आहे. मित्रांनो ही आहे आमची तळाई. आता तुम्हाला डबका वाटत असेल, पण डबका नाही, तळाई आहे. पूर्ण खडक आहे आतमध्ये, दगडच आहे. 2 मिनिटं थांबा. मित्रांनो आपण आता तळेपाशी आहे. खूप वारा सुटला, छत्री पकडून राहिलं, छत्री ओढून जायची आपली. खूप वारा सुटलाय. ही तळाई, इथे सगळे आपले गाई वगैरे पाणी पितात. इकडे पूर्ण पाणी भरलं वावरामध्ये. तिकडे समोर दिसतंय ना तिथं वावर, तिथे आपलं शेत आहे, तिथं पूर्ण पाणी भरलेलं मस्तपैकी. ही आपली टाकी. खूप वारा आहे, खूप वारा आहे मित्रांनो, भिजलोय. आम्ही तिकडून येताना भरपूर झाडे घेऊन आलेलो. पेरूचं झाड होतं, जास्वंदीचं झाड होतं, आणि त्याचं मनी प्लांटचं एक वेल होती, आणि अजून 2-3 झाडं होती, इतकं नाव नाही माहीत मला आता. तर मम्मी घेऊन आलेली. आता आम्ही ते दिले आजीकडे लावायला दिले. तर आजी जाऊन शेतात लावेल. मस्त वातावरण झालं, बघू शकता, एक कडक असं. तर तुमच्या शेतावर जरी असेल तर आपल्याला कमेंट करून सांगा, तुमच्या शेतावर अशी झाडं असतील तर तुमचं पण आहे का असं डोंगरावरती. तर महाराष्ट्रातील सर्वात शिखर, कळसुबाई शिखर, तिथेच बाजूला थोड्याशा खालच्या डोंगरावर आपलं घर. म्हणजे आम्ही आता डोंगरावरतीच राहतो. हम सीधे पहाड से. आता वरती मी टाकीवर चढतो, तुम्हाला वरतून येऊ दाखवतो कसं दिसतं मस्तपैकी. तर हे बघा,
पूर्ण शेत जमीन सर्व हिरवगार असं निसर्गाने भरून आलेली आहे. मस्त पाऊस पडला इथं. आम्ही आल्यापासून खूप पाऊसच आहे ॲक्च्युली. मस्त वातावरण झालं. तर चला आपण जाऊया आता घरी जाऊया. थोडंसं काहीतरी काम आहे आपलं, ते काम करूया ना मग निघूया. परत मुंबईला निघायचं आज. तर मित्रांनो चला आता इथून निघतो मी, भेटूया आपण. तर झालं आहे, तर आपण आता निघतोय राजूरला. आता मग राजूरला जाऊया, थोडंसं आपल्याला सामान घ्यायचं आहे. तर आपण चला आपण गाडीमध्ये बसूया. तर आपण आता निघतोय मित्रांनो, निघूया आता आपण राजूरला जाऊया. आणि राजूरला थोडीफार भेळ वगैरे पेढे वगैरे घेऊया. तसंच मग मामाच्या इथे जाऊया. मामाच्या इथून पण आपण थोडंसं सामान काहीतरी घ्यायचं आहे, बाबा देणार आहेत आपल्याला. तर तिथून पुढं मग डायरेक्ट मुंबई. तर चला. तर मित्रांनो आपण आता आलो राजूरला. राजूरला आपण इकडे गाडी लावली आहे. ते राजूरचा बस स्टॉप इथं. आपली लालपरी तो उभी आहे, ते नंतर जाणार कुठेतरी. गाडी आहे. तर चला आता आपण थोडंसं फिरूया, भेळबीळ खाऊया. आता आपली वली वेळ आली आहे, दादा देतात आपल्याला. वेळने घेतले थोडं. ही आपली राजूरची स्पेशल वल्ली भेळ. जर राजूरला आलात तर तुम्ही नक्की या वल्ली भेळ खायला. इथे यांचं दुकान आहे, तुम्हाला दाखवतो नंतर. पहिला लय भूक लागली, आता आपण पहिली वल्ली भेळ खाऊन घेऊया, नंतर तुम्हाला पूर्ण बाहेरून एक दुकान वगैरे सगळं दाखवतो. आणि सगळे मुंबईकर यांच्याकडूनच पार्सल घेऊन जातात. तर यांची पूर्ण इथं ताजी सगळं बांधलेलं असतं. रेवड्युशन सगळं ताजी असतं यांच्याकडे, घरून बनवून आणतं त्यांच्या घरी. त्याचं आहे. तर आपण आता भेळ खाऊन झालेली आहे, तर आपण आता यांच्याकडून पार्सल घेणार आहे. आणि मुंबईवरून जे लोक येतात त्यांच्याकडूनच घेतात. आपण पण पहिल्यापासून घेतो. पप्पा घ्यायचे आपल्याकडे, आता आपण पण घेतो. पप्पा गेलेत बाजारामध्ये, तर आपण सगळे घेऊया. बघ त्यांचं दुकान येतं, हे काका आहेत आपल्या ओळखीचेच आहेत, पप्पांना ओळखतात ते. आता आपण इथं कधी येत नाही, तर यांचं दुकान आहे. बाहेरून पण तुम्हाला दाखवतो. तर यांचं बाहेरून दुकान आहे, तर तिकडून आपण येताना आलो तर हेच ते. आता आपण यांच्याकडून 3 50वाले भेळ घेतलेले आहेत. यांच्याकडे रेडी माल असतो, तुम्ही किती पण क्वांटिटीने या, नक्कीच तुम्हाला सगळं भेटेल. तर आपण आता यांच्याकडून भेळ घेतली आहे. आता पेमेंट करूया आणि निघूया पुढे. तर आपली आता भेळ घेऊन झालेली आहे. त्यांचं हे असं दुकान आहे इथं मुंबईकरांचं. हे त्याचं दुकान होतं. आता आपण भेळ घेतली आहे, बघू शकता. थोडं सगळं सामान घेतलं आहे, आपल्या मित्रांना द्यायचं आहे, तर आपण घेतलं आहे. तर मित्रांनो आपण आता निघलो आहे जायला मुंबईला. शर्ट चेंज केलं आहे मी. तर चला निघूया. हां, तर बाय बाय, टाटा करत बाबाच्या घराला आणि बाबाला आपण आता निघूया आपल्या घरी, म्हणजे मुंबईला. हां, तर चला मित्रांनो बाय, भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तर चला.